पनवेल महापालिकेने हॉटेल मालवण तडक्याला विद्रूप जाहिरातबाजीबद्दल चांगलाच तडाखा दिला आहे. अनधिकृत बॅनर लावून पनवेल शहराचे विद्रुपीकरण केल्याबद्दल हॉटेल मालवण तडक्याला 6,75,000 रुपयाचा दंड 7 दिवसात भरण्याची नोटीस बजावली आहे. सभागृह नेते परेश ठाकूर यांनी विद्रूप जाहिरात करून आपले शहर खराब करणाऱ्या पनवेलकरांना निश्चित धडा शिकवेल त्याला सर्व नागरिकांनी साथ देणे आवश्यक आहे असे सांगितले आहे. पनवेल महापालिकेने जाहिरात प्रसिद्ध करणे आणि जाहिरात शुल्क ठरवण्याबाबत धोरण निश्चित करावे या संदर्भात सभागृह नेते परेश ठाकूर यांनी ऑक्टोबर 2017 महापालिका सभागृहात प्रस्ताव मांडला होता. त्यानुसार 13 जुलै 2018 सर्वसाधारण सभेत ठराव क्रमांक 13 मंजूर केला आहे. पनवेल महापालिका हद्दीत एसटी स्टँड समोरील डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी उड्डाणपुलाच्या खांबावर महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे हॉटेल मालवण तडकाने जाहिरात लावून महाराष्ट्र विरूपण कायदा 1995 भंग केला आहे. त्यामुळे महाराष्ट्र विरूपण कायदा 1995 अंतर्गत व महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 कलम 244 व 245 अन्वये उच्च न्यायालय मुंबई यांनी 26 नोव्हेंबर 2015 आदेशान्वये अनधिकृत बॅनर पोस्टर्स फलक डिजिटल फ्लेक्स कमानी इत्यादी बाबत सार्वजनिक मालमत्ता विरूपण कायद्याच्या अंमलबजावणीसाठी कठोरपणे करण्याबाबत सूचित केले आहे. हॉटेल मालवण तडक्याच्या मालकांनी 1,000 फूट लांब आणि 500 फूट रुंद जाहिरात लावली असल्याने 6,75,000 रुपये 7 दिवसात महापालिकेत भरण्यास अथवा परवानगी प्राप्त कागदपत्रे दाखवून आपले म्हणणे 7 दिवसात मांडण्यास सांगितले आहे. अन्यथा गुन्हा दाखल करण्यात येईल अशी नोटीस उपायुक्त जमील लेंगरेकर यांनी दिली आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.